नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी के सर तुमचं स्वागत करतो बायोकिरण या प्लॅटफॉर्मवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण स्टेट बोर्ड साठी इम्पॉर्टंट असलेला सगळ्यात जास्त मार्कांचं ज्या चॅप्टरला वेटेज आहे ते म्हणजे जवळपास 8 मार्कांसाठी विचारला जाणारा कंट्रोल अँड कोऑर्डिनेशन चॅप्टर. विद्यार्थ्यांना सगळ्यात टफ वाटणारा चॅप्टर. विद्यार्थी मित्रांनो, जसा स्टेट बोर्ड साठी हा सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट चॅप्टर आहे, त्याच पद्धतीनं MHT-CET आणि नीट या परीक्षेसाठी सुद्धा हा इम्पॉर्टंट चॅप्टर आहे. आणि त्यामुळे आपण एकदम सोप्या भाषेमध्ये शब्द न शब्दाचा अर्थ आणि त्याचबरोबर या चॅप्टर मध्ये असलेल्या किचकट कन्सेप्ट अगदी सोप्या करून शिकणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि या चॅप्टरचे सगळे पार्ट बघा. या चॅप्टर मध्ये आपण कंट्रोल अँड कोऑर्डिनेशन जे शिकणार आहोत, तर ते एकदम सोप्या लँग्वेज मध्ये शिकणार आहे. आणि त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून तुम्हाला आणि तुमच्या मित्रांना सुद्धा त्याचा फायदा होईल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, कुठलाही वेळ न घालवता लगेच सुरुवात करूया आपण आजच्या या न्यू चॅप्टरला. चॅप्टर नंबर 9, त्याचं नाव आहे कंट्रोल अँड कोऑर्डिनेशन. सो लेट्स स्टार्ट. Unicellular organisms have a simple organization of their life processes. जे युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम असतात, एकाच सेलनी बनलेले लिव्हिंग ऑर्गॅनिझम असतात, तर त्यांच्यामध्ये जी बॉडी ऑर्गनायझेशन जे आहे तर ते खूप सिंपल असतं. हावेवर मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम, देअर बॉडी ऑर्गन अँड ऑर्गन सिस्टीम रिक्वायर्ड बोथ. सो मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम जे असतात तर त्यांच्यामध्ये ऑर्गन बरोबरच ऑर्गन सिस्टीम सुद्धा असते. सो आता कंट्रोल प्रोसिजर जर म्हटलं तर इथे दोन्ही पण कंट्रोल करावे लागणार आहे. सो अ कंट्रोल ओव्हर देअर लाईफ प्रोसेसेस ॲज वेल ॲज a coordination between the various system in order to maintain hemostasis of the organism. So generally control and coordination करत असताना इथे एक इम्पॉर्टंट वर्ड आलाय, दॅट इज द मेंटेन हिमोस्टॅसिस. आता मेंटेन होमोस्टॅसिस म्हणजे काय? सो बॉडी टेम्परेचर मेंटेन करण्याची ॲबिलिटी, त्याला म्हटलं तर होमिओस्टॅसिस. सो बॉडी टेम्परेचर मेंटेन करावं लागतं ऑर्गॅनिझम मध्ये. सो प्लांट अँड ॲनिमल बोथ शो कंट्रोल अँड कोऑर्डिनेशन मेकॅनिझम. प्लांट बरोबरच अॅनिमल मध्ये, जसं अॅनिमल मध्ये कंट्रोल अँड कोऑर्डिनेशन असतं, तसं प्लांट मध्ये सुद्धा कंट्रोल अँड कोऑर्डिनेशन असतं. सो इन प्लांट दिस डन बाय सेंडिंग केमिकल सिग्नल्स. ओके, प्लांट मध्ये काय होतं? केमिकल सिग्नल शेअर केल्याने, सिग्नल सेंड केल्याने होतं. अँड ब्रिंगिंग अबाउट व्हेरियस टाईप ऑफ मुवमेंट. आणि प्लांट मध्ये सुद्धा खूप साऱ्या मुवमेंट कंट्रोल केल्या जातात, जसं की फोटोट्रॉपिक. फोटोट्रॉपिक म्हणजे टुवर्ड दी लाईट. देन किमोट्रॉपिक, दॅट मीन्स द टुवर्ड दी केमिकल्स, म्हणजे केमिकल्स कडे जाणारा, लाईट कडे जाणारा. थिग्मोटॅक्टिक म्हणजे टच बेस सिग्नल. ओके, टच केल्यानंतर, जसं की टच मी नॉट प्लांट, ज्याला आपण लाजळू प्लांट म्हणतो, मायमोसा पुडिका, त्याला टच केल्यानंतर त्याचे कसे पानं मिटतात, तर ते आहे टच सेन्स. ओके, ते पण त्यांना होतं. सो animals, especially the higher vertebrates, show a gradual increase in the complexity of their control and coordination by giving both electrical and chemical signals. जर आपण ॲनिमल बघितले, स्पेसिफिकली हायर ॲनिमल्स बघितले, स्पेसिफिकली हायर व्हर्टिब्रेट्स, तर त्यांच्यामध्ये थोडीशी कॉम्प्लेक्स सिस्टीम असते कंट्रोल अँड कोऑर्डिनेशनची, ज्यामध्ये इलेक्ट्रिकल सिनॅप्स म्हणजे इलेक्ट्रिकल सिग्नल्स आणि केमिकल सिग्नल्स दोन्हींचा सुद्धा वापर केला जातो. सो इन दिस चॅप्टर नाउ यू विल स्टडी अबाउट डेव्हलपमेंट ऑफ नर्वस सिस्टीम इन डिफरंट ॲनिमल ग्रुप अँड डिटेल ऑफ द सिस्टीम ऑफ द ह्युमन. सो या चॅप्टरमध्ये आपल्याला काय स्टडी करायचं आहे? तर या चॅप्टरमध्ये आपल्याला नर्वस सिस्टीमची डेव्हलपमेंट ऍक्च्युली कशी झाली आणि ती ह्युमन मध्ये कशी आहे, तर याबद्दल डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन बघायची आहे. द पोरीफेरा, दॅट इज द एक्झाम्पल स्पॉन्जेस. सो पोरीफेरा ग्रुप जो आहे, फायलम पोरीफेरा, आर दी मोस्ट प्रिमिटिव्ह ऑफ द ॲनिमल फायला. ॲनिमल फायलामध्ये सगळ्यात प्रिमिटिव्ह, सगळ्यात सुरुवातीचा जो फायला आहे इव्होल्युशन मध्ये, तर तो आहे पोरीफेरा, फायलम पोरीफेरा. आणि त्याच्यामध्ये पण एक्झाम्पल आहेत स्पॉन्जेसचे. ओके, सो इवन थ्रू देअर are different type of cells in the sponges to carry out different functions. आता जे फायलम पोरीफेरा जो आहे, तर त्यामध्ये ज्या सेल आहेत, तर त्या सेल्युलर लेवल ऑर्गनायझेशन असल्यामुळे त्या लूज सेल अरेंजमेंट आहे आणि त्या प्रत्येक सेल ज्या आहेत तर त्या डिफरंट फंक्शन करतात. अ प्रॉपर नर्वस सिस्टीम इज लॅकिंग. त्याच्यामध्ये
नर्वस सिस्टीम जी आहे तर ती प्रॉपर नर्वस सिस्टीम नाहीये. सो हावेवर टू ब्रिंग अबाउट इफिशियंट वर्किंग ऑफ द बॉडी दिस मल्टीसेल्युलर अॅनिमल शोज डिव्हिजन ऑफ लेबर अमॉंग द सेल. आणि त्यामुळे एवढी फास्ट असं वर्किंग मेकॅनिझम नाहीये त्याच्यामध्ये. मल्टीसेल्युलर अॅनिमल्स जे आहेत तर त्यांच्यामध्ये लेबर सेल्स डिव्हिजन होत असतं जनरली. सो दिस लीड टू द स्पेशलायझेशन ऑफ सेल फॉर द व्हेरियस ऍक्टिव्हिटी लाईक digestion, respiration, excretion, and others. So later in the higher animal phyla are the different cells of tissues, organs, system which must work the coordination. So फायलम पोरीफेरा जर सोडला तर त्याच्या पुढचा जो फायलम आहे तर त्यांच्यामध्ये टिश्यू मध्ये, सेल मध्ये, ऑर्गन सिस्टीम मध्ये एक कोऑर्डिनेशन आहे विथ इच अदर फॉर स्मूथ इंटरनल फंक्शनिंग. एक स्मूथ इंटरनल फंक्शनिंग करण्यासाठी त्यांच्यामध्ये एक कोऑर्डिनेशन आहे. सो ऑल्सो द ऑर्गॅनिझम मस्ट बी एबल टू रिस्पॉन्ड अँड कोऑर्डिनेट विथ रिस्पेक्ट टू व्हेरियस स्टिम्युलाय. ओके, आता हे कशाच्या बेसिसवरती हे रिस्पॉन्स करतं तर जनरली यांच्यामध्ये खूप सारे स्टिम्युलाय असतात, म्हणजे खूप सारे सिग्नल्स असतात ऑर चेंज इन द एक्सटर्नल इन्व्हायरमेंट, किंवा बाहेरचं इन्व्हायरमेंट जसं चेंज होईल त्या पद्धतीने हे स्वतःमध्ये काही चेंजेस करून घेतात. इन द लोअर अॅनिमल्स लाईक हायड्रा, प्लॅनेरिया. सो लोअर अॅनिमल जर बघितलं आपण, जसं की हायड्रा असेल, प्लॅनेरिया असेल, द नर्वस सिस्टीम अचीव दिस फंक्शन, आणि त्यांच्या नर्वस सिस्टीमने त्यांचं फंक्शन अचीव केलेलं आहे. सो वाईल इन हायर मोर कॉम्प्लेक्स अॅनिमल, जर त्यांच्यापेक्षा जास्त कॉम्प्लेक्स ऑर्गॅनिझम कडे जर आपण गेलो, इट इज डन बाय टू कोऑर्डिनेटिंग सिस्टीम. त्याच्यामध्ये दोन कोऑर्डिनेटिंग सिस्टीम आहेत. एक आहे नर्वस, दॅट इज द इलेक्ट्रिकल सिस्टीम, अँड एंडोक्राइन, दॅट इज द केमिकल कंट्रोल सिस्टीम. आता जे हायर अॅनिमल्स आहेत तर त्यांच्यामध्ये दोन टाईपच्या कोऑर्डिनेटिंग सिस्टीम सापडतात. एक आहे नर्वस सिस्टीम, ज्याच्यामध्ये इलेक्ट्रिकल सिनॅप्स किंवा इलेक्ट्रिकल सिग्नल ट्रान्सफर होतात, आणि दुसरे असते एंडोक्राइन सिस्टीम किंवा एंडोक्राइन कंट्रोल सिस्टीम म्हटलं जातं, ज्याच्यामध्ये केमिकल सिग्नल किंवा केमिकल सिनॅप्स वापरला जातो. ओके, सो दिस टू सिस्टीम विल बी स्टडीड सेपरेटली थ्रू दे वर्क ऑन द कोऑर्डिनेशन विथ इच अदर. सो या दोन सिस्टीम ज्या आहेत तर त्या आपल्याला वेगवेगळ्या स्टडी करायच्या आहेत. सगळ्यात सुरुवातीला जे आहे तर ते आपण डिस्कस करणार आहे नर्वस सिस्टीम. ओके, सो सुरुवातीलाच आपण घेऊ नर्वस सिस्टीम. नर्वस सिस्टीम मध्ये सगळ्यात पहिल्यांदा जी प्रिमिटिव्ह नर्वस सिस्टीम जी आहे तर ती आहे हायड्रामध्ये. सो आपण हायड्रामध्ये एकदा नर्वस सिस्टीम स्टडी करणार आहोत. सो नर्वस सिस्टीम इन हायड्रा. सो हायड्रा अ निडारियन. हायड्रा हा निडारियन ग्रुपचा फायलमचा मेंबर आहे हायड्रा. सो हायड्रा निडारिया शो अ डिफ्यूज नर्वस सिस्टीम. यांच्यामध्ये जी सिस्टीम आहे तर ती डिफ्यूज नर्वस सिस्टीम आहे. हा सीईटीचा क्वेश्चन आहे, MHT-CET ला विचारलेला प्रश्न आहे. सो हायड्रामध्ये डिफ्यूज नर्वस सिस्टीम सापडते. सो विच इज द मोस्ट प्रिमिटिव्ह नर्वस सिस्टीम. ही सगळ्यात प्रिमिटिव्ह आहे, सगळ्यात सुरुवातीच्या स्टेजची आहे असं म्हणूया आपण. सो द निडारियन्स आर दस द फर्स्ट अॅनिमल ग्रुप शोईंग ट्रू सिंपल नर्वस सिस्टीम. निडारियन हे पहिले असे अॅनिमलचा एक ग्रुप आहे की ज्यांच्यामध्ये प्रिमिटिव्ह टाईपची मात्र ट्रू म्हणजे कम्प्लिटली डेव्हलप अशी नर्वस सिस्टीम आहे. इट कन्सिस्ट द सेन्सरी सेल अँड द नर्व सेल ऑर न्यूरॉन्स. यांच्यामध्ये काय काय असतं? सेन्सरी सेल्स असतात, नर्व सेल असतात, त्यालाच न्यूरॉन्स म्हटलं जातं, अलॉंग विथ देअर फायबर्स. सो द नर्व सेल आर स्कॅटर्ड. इथे नर्व सेल कशा असतात? स्कॅटर्ड असतात ऑर डिस्ट्रीब्युटेड थ्रू आउट दी बॉडी. पूर्ण बॉडीमध्ये पसरलेले असतात. द इनर कनेक्टेड टू इच अदर बाय सिनॅप्सेस बिटवीन दिअर फायबर टू फॉर्म द नर्व नेट. आणि यांच्यामध्ये आणखीन एक सीईटीचा क्वेश्चन, दॅट इज यांच्यामध्ये काय असतं? नर्व नेट असते. ओके, हा पण सीईटीचा पीवायक्यू आहे, दॅट इज द पीवायक्यू ऑफ MHT-CET. नर्व नेट. सो हायड्रामध्ये काय सापडतं? तर नर्व नेट सापडतं. देर आर टू नर्व नेट बोथ इन द मेसोग्लिया. ओके, one connected toward the epidermis and second toward the gastrodermis. सो यांच्यामध्ये दोन नर्व नेट असतात. एक जी कनेक्टेड असते तर ती इपिडर्मिसला कनेक्टेड असते, म्हणजे बाहेरच्या साईडला कनेक्टेड असते. अँड सेकंड जी असते तर ती गॅस्ट्रोडर्मिसला म्हणजे इनर लेअरला कनेक्टेड असते. सो देअर आर सेन्सरी सेल्स स्कॅटर्ड इन दी बॉडी.
ओके, त्यांच्यामध्ये ज्या सेन्सरी सेल्स असतात तर त्या सुद्धा स्कॅटर्ड झालेल्या असतात बघा. इथे हायड्राची फिगर दिलेली आहे. हायड्राची ही पूर्ण बॉडी आहे. हे टेंटॅकल्स आहे. टेंटॅकल्स म्हणजे सेन्सरी सेल्स आहेत. ओके, आणि त्यामध्ये असलेली ही नर्व नेट आहे. ओके, सो नर्व नेट इन हायड्रा. एकदा स्टेट बोर्डला क्वेश्चन विचारलेला होता 2 मार्क्ससाठी. सो तिथे सुद्धा शॉर्ट नोट म्हणून तुम्हाला क्वेश्चन विचारला जातो. सो जे सेन्सरी सेल्स असतात, सो सेन्सरी सेल्स स्कॅटर्ड बॉडी वॉल अँड टेंटॅकल्स. सो बट सेन्स ऑर्गन्स आर लॅकिंग. त्यांच्यामध्ये सेन्सरी ऑर्गन्स मात्र नाहीये. सो न्यूरॉन्स हॅव फायबर बट देअर आर नो सेन्सरी ऑर मोटार नर्व. बघा इथे न्यूरॉन्स तर आहेत. ओके, इथे न्यूरॉन्स आहेत, मात्र काय नाहीये तर सेन्सरी सेल नाहीये, मोटार नर्व, सेन्सरी नर्व आणि मोटार नर्व दोन्ही पण प्रकारचे नर्व इथे प्रेझेंट नाहीयेत. द नर्व इम्पल्स शो नो पोलॅरिटी ऑर डायरेक्शन. इथे नर्व स्टिम्युलाय तर फायबर होतात, स्टिम्युलाय तर जातात, मात्र त्याला डायरेक्शन नाहीये. ओके, किंवा पोलॅरिटी नाहीये. नो पोलॅरिटी, नो डायरेक्शन. सो दस द हायड्रा ऍक्टिव्हेशन ऑफ सेन्सरी सेल कॅन हॅपन ॲट एनी पॉइंट. कुठल्याही पॉइंटला सेन्सरी सेल्स इथे ऍक्टिव्ह होऊ शकतात अँड फॉर्म दिस पॉइंट इम्पल्स कॅन बी कॅरीड थ्रू आउट दी बॉडी. आणि कुठल्याही डायरेक्शनला पूर्ण बॉडीमध्ये हा सिग्नल ट्रान्सफर केला जातो. सो थ्रू आउट दी बॉडी इन एनी डायरेक्शन. सो दस ब्रिंगिंग मुवमेंट ऑफ द बॉडी ऑर टेंटॅकल्स. ओके, सो कॅचिंग प्रे ड्युरिंग फीडिंग. हे जे आहे, ओके, फीड करत असताना एखादा प्रेला कॅप्चर करायचं, एखाद्या शिकारला कॅप्चर करायचं, तर हे करत असताना सुद्धा पूर्ण बॉडी जी आहे तर ती मुवमेंट करते. ओके, द डिफ्यूज टाइप ऑफ नर्व सिस्टीम इज द फर्स्ट इम्पॉर्टंट लँडमार्क इन द नर्वस सिस्टीम. सो सगळ्यात पहिल्यांदा जी नर्वस सिस्टीम तयार झाली होती तर ती झाली होती डिफ्यूज टाइप ऑफ नर्वस सिस्टीम, आणि जी तयार झाली होती हायड्रामध्ये. ओके, सो इट इज सीन इन द टिनोफोरा as well as in the in enteric system or gut wall of higher animals including man. आणि जी निडारियन मध्ये तयार झाली होती तर त्याच पुढे मॉडिफिकेशन होऊन हायर अॅनिमल मध्ये सुद्धा नर्व सिस्टीम तयार झाली. त्यानंतर नेक्स्ट एक इम्पॉर्टंट एक्झाम्पल आणखी बघणार आहे आपण. जसं हायड्रामध्ये आपण बघितलं तर त्याच पद्धतीने अजून एक नर्वस सिस्टीम आपल्याला डिस्कस करायची आहे, ती म्हणजे नर्वस सिस्टीम इन प्लॅनेरिया. ओके, प्लॅनेरिया जो आहे तर तो फ्लॅटवर्म आहे. सगळ्यात जास्त रिजनरेशन कॅपॅसिटी याच्यामध्ये असते. आपण ऑलरेडी डिस्कस केलंय फर्स्ट चॅप्टरमध्ये, सॉरी सेकंड चॅप्टरमध्ये. रिप्रोडक्शन इन अॅनिमल जो चॅप्टर होता तर त्यामध्ये ऑलरेडी डिस्कस केलेला आहे. याच्यामध्ये सगळ्यात जास्त रिजनरेशन कॅपॅसिटी असते. सो फ्लॅनेरिया इज अ फ्लॅटवर्म बिलॉंगिंग टू द फायलम प्लॅटीहेल्मिंथिस. प्लॅटीहेल्मिंथिस ग्रुपला हा बिलॉंग करतो फ्लॅनेरिया, फ्लॅटवर्म. सो इट इज द मोस्ट प्रिमिटिव्ह अॅनिमल विथ सेंट्रल नर्वस सिस्टीम. हा सगळ्यात प्रिमिटिव्ह ऑर्गॅनिझम अॅनिमल आहे ज्याच्यामध्ये सेंट्रल नर्वस सिस्टीम. आतापर्यंत आपण फक्त नर्वस सिस्टीम बघत होतो. हायड्रामध्ये जसं बघितलं आपण डिफ्यूज टाइपची नर्वस सिस्टीम होती. इथे मात्र सेंट्रल नर्वस सिस्टीम तयार झाली आहे, CNS, सेंट्रल नर्वस सिस्टीम, लोकेटेड ऑन द व्हेंट्रल साइड ऑफ द बॉडी. कुठल्या साईडला आहे? व्हेंट्रल साइडला आहे. इट कन्सिस्ट ऑफ मास ऑफ सेरेब्रल और सेफॅलिक गँग्लियॉन. यांच्यामध्ये काय असतं तर सेरेब्रल किंवा सेफॅलिक गँग्लियॉन असतात, अपिअरिंग लाईक इन्व्हर्टेड यू शेप ब्रेन. त्यांच्याकडे उलटा यू शेप ब्रेन असतो. ओके, इन्व्हर्टेड यू शेप ब्रेन. सो दीज लाईज in the anterior or head region and form each ganglion arises 9 branches toward the outer side. सो इथे काय तर एक यू शेपचा ब्रेन आहे, त्याच्यानंतर दोन गँग्लियन निघालेले आहेत, त्याच्यानंतर त्यांच्यापासून 9 ब्रांचेस निघतात जे की आउटर साइडला जातात. ओके, सो वेंट्रली वेन बिलो द गँग्लिया अरायझेस अ पेअर ऑफ वेंट्रल नर्व कॉर्ड. आणि इथे त्या गँग्लियनच्या खाली व्हेंट्रल नर्व कॉर्ड और लॉंग नर्व कॉर्ड, इथे लॉंग नर्व कॉर्ड सुद्धा तयार झालेला आहे. दॅट इज द व्हेंट्रल नर्व कॉर्ड. ओके, सो दिस इज द फर्स्ट अॅनिमल विच हॅव अ व्हेंट्रल नर्व कॉर्ड. हा पहिला अॅनिमल होता ज्याच्यामध्ये नर्व कॉर्ड तयार झाला होता. सो दीज आर इंटर कनेक्टेड टू इच अदर बाय ट्रान्सफर नर्व और कमिशर इन द लॅडर लाईक मॅनर. So the peripheral nervous plexus arising laterally from ventral nerve cord. So peripheral nervous system सारखंच याच्यामध्ये व्हेंट्रल नर्व कॉर्ड होता. बघा इथे खूप सिंपल दिलेला आहे. इथे हा यू शेपचा ब्रेन दिलेला आहे.
त्याच्यानंतर हे दोन इथे नर्व कॉर्ड तयार झालेले आहेत. हे नर्व कॉर्ड आहेत आणि या नर्व कॉर्ड मधून इथे ट्रान्सवर्स अशा नर्व पण आहेत प्रत्येक ठिकाणी, जेणेकरून जसं रेल्वे ट्रॅक असतो की नाही, तर त्या पद्धतीने हे असे तयार झालेले आहेत. आणि त्याच्यानंतर यापासून परत इकडून असे ट्रान्सफर होण्यासारखी जशी पेरिफेरल नर्वस सिस्टीम असते, तर त्याच पद्धतीने इथं व्हेंट्रल नर्व कॉर्ड कडून असा पेरिफेरल नर्वस सिस्टीम गेलेली आहे. ओके, सो द PNS, that is the peripheral nervous system, includes sensory okay, cells arranged in the lateral cord in the body. So peripheral nervous system सुद्धा आहे इथे. A pair of photosensory structure, the eyes are located on dorsal side of the brain. So इथे डॉर्सल साइडला, ब्रेनच्या डॉर्सल साइडला फोटोसेन्सरी स्ट्रक्चर सुद्धा आहे, दॅट इज द आईज. ऑल्सो देअर आर सिंगल सेन्सरी स्कॅटर्ड, सिंगल सेन्सरी सेल्स ज्या आहेत त्या स्कॅटर्ड झालेल्या असतात पूर्ण बॉडीवरती. सो इन अबाव एक्झाम्पल ऑफ हायड्रा, प्लॅनेरिया, या दोन्ही पण एक्झाम्पल मध्ये जर पुढे बघितलं आपण, द अर्लियर स्टडीज एक्झाम्पल ऑफ कॉक्रोच अँड ह्युमन, वी हॅव सीन ग्रॅज्युअल इव्होल्युशन और चेंजेस इन द न्यूरल सिस्टीम. तर प्रत्येक ऑर्गॅनिझम मध्ये प्रिमिटिव्ह टू ऍडव्हान्स अॅनिमल मध्ये ग्रॅज्युअल चेंज झालेला आहे नर्वस सिस्टीम मध्ये सुद्धा. ग्रॅज्युअल म्हणजे हळूहळू झालेला चेंज आहे, जेणेकरून अचानक बदल झालेला नाही, हळूहळू बदल झालेला आहे, ग्रॅज्युअल चेंज आहे. ओके, सो देअर इज हाय लेवल ऑफ स्पेशलायझेशन इन द फॉर्मेशन ऑफ न्यूरॉन्स ॲज अ इलेक्ट्रिकली सिग्नलिंग सेल अँड ऑल्सो द एंटायर सिस्टीम. ओके, हे जे हाय लेवलचे जे चेंजेस झालेले आहेत, स्पेशलायझेशन जे झालेलं आहे न्यूरॉन्स मध्ये स्पेसिफिकली इलेक्ट्रिकली सिग्नल करण्यासाठी, तर हे जे झालेलं आहे तर हे ग्रॅज्युअल चेंज झालेलं आहे. सो ग्रॅज्युअली फ्रॉम डिफ्यूज नर्वस सिस्टीम टू द सेंट्रलाइज नर्वस सिस्टीम, डिफ्यूज नर्वस सिस्टीम पासून तो सेंट्रलाइज नर्वस सिस्टीम मध्ये हा ग्रॅज्युअल चेंज झालेला आहे. द एक्सपान्शन into a properly organized system, including involving brain, its gradual expansion in size and function. जे काही ब्रेन आहे तर त्याचं सुद्धा एक्सपान्शन झालंय, तो वाढलाय आणि त्याच्या साईज बरोबर त्याचं फंक्शन सुद्धा वाढलंय. दिस हॅज लीड टू सेंट्रलायझेशन ऑफ व्हेरियस सेन्स ऑर्गन arising in coordinating in the internal environment with that the external environment. सो एक्सटर्नल इन्व्हायरमेंट आणि इंटरनल इन्व्हायरमेंट, बॉडीच्या बाहेरचं इन्व्हायरमेंट आणि बॉडीच्या आतमधलं इन्व्हायरमेंट मॅच करण्यासाठी, मेंटेन करण्यासाठी, कोऑर्डिनेट करण्यासाठी सुद्धा याच्यामध्ये सेंट्रलाइज प्रोसेस झाली. सो ऑल्सो देअर इव्होल्युशन ऑफ अ कॉम्प्लेक्स नेटवर्किंग सिस्टीम विच इफिशियंटली transmit signal between one part of the organ of the body and the another. सो एका पार्ट कडून दुसऱ्या पार्ट कडे जे सिग्नल ट्रान्सफर होतं, तर ते सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा एक इफिशियंट वे आला, बिकॉज कॉम्प्लेक्स नेटवर्किंग फॉर्म झालं आणि हे होत गेलं इव्होल्युशन मध्ये, आणि ते अजून सुद्धा पुढच्या जनरेशन मध्ये अजून सुद्धा बेटर वे मध्ये इव्हॉल्व्ह होत आहे ग्रॅज्युअली. ओके, हळूहळू इव्हॉल्व्ह होत आहे, तर हे सुद्धा आपल्याला माहिती पाहिजे. देन नेक्स्ट आपल्याला स्टडी करायचंय, दॅट इज द न्यूरल टिश्यू. ओके, नेक्स्ट पॉइंट आहे न्यूरल टिश्यू. सो द न्यूरल टिश्यू कन्सिस्ट प्रायमरली ऑफ टू टाइप्स. दोन टाइपच्या सेल्स आहेत. सो द न्यूरॉन्स अँड द गँग्लिया. ओके, दोन प्रकारच्या सेल्स आहेत न्यूरल सेल्स. फर्स्ट वन इज द न्यूरॉन्स अँड द सेकंड वन इज द न्यूरोग्लिया और ग्लियल सेल. न्यूरोग्लिया म्हटलं जातं किंवा ग्लियल सेल्स म्हटलं जातं. So while a nerve is bundle of axon, the word nerve, the nerve is the bundle of axon. त्या वर्डलाच म्हटलं तर nerve. The use for bundle of axon, nerve जो वर्ड वापरलाय तर तो bundle of axon साठी वापरलाय, outside the central nervous system while inside the central nervous system for the same. दोन्हीकडे पण, सेंट्रल नर्वस सिस्टमच्या बाहेर पण आणि सेंट्रल नर्वस सिस्टमच्या आतमध्ये पण. The word track is used. सेम जसं इनसाइड ऑफ द सेंट्रल नर्वस सिस्टम फॉर द सेम वर्ड ट्रॅक इज यूज. द नर्व मे बी सेन्सरी और मोटार और मिक्स टाइप. नर्व जे येतात ते तीन टाइपचे असू शकतात. एक तर सेन्सरी नर्व असू शकतात, मोटार नर्व असू शकतात किंवा मिक्स टाइपचे असू शकतात.
having both the types, sensory and motor fiber. Okay, so all these along with nervous organ make up a nervous system for the higher animal and bring about the coordination and control of various activities of the body. हे कशासाठी आहे नर्वस सिस्टीम? तर आपल्या बॉडीचे सगळे जे ऑर्गन आहेत तर त्यांच्यामध्ये कंट्रोल आणि कोऑर्डिनेशन ठेवण्यासाठी हे आहेत. सो these is done through the receptor which bring the sensory input toward the central nervous system. काय होतं? तर रिसेप्टर कडून सिग्नल जातात सेंट्रल नर्वस सिस्टीम कडे. सो प्रोसेसिंग इज कॅरीड आउट इन द सेंट्रल नर्वस सिस्टीम, तिथे त्याची प्रोसेस केली जाते अँड देन थ्रू दी motor commands and response is sent out. The nerve arising from the cyton of the central nervous system travel throughout the body transmitting the nerve impulses to or from the central nervous system. काय होतंय बघा, हे जे नर्व आहेत तर त्याचे सायटॉनचा जो पार्ट आहे तर तो पूर्ण बॉडीमध्ये पसरलेला आहे आणि त्याच्यामुळे काय होतं तर बॉडीकडून ब्रेनकडे किंवा सेंट्रल नर्वस सिस्टमकडे आणि सेंट्रल नर्वस सिस्टमकडून बॉडीकडे हे सिग्नल ट्रान्सफर केले जातात. ओके, देन आपल्याला नेक्स्ट पार्ट शिकायचा आहे तर तो म्हणजे न्यूरॉन्स और नर्व सेल. ओके, न्यूरॉन्स और नर्व सेल. आता कुठल्या कुठल्या नर्व सेल आहेत किंवा कुठले कुठले न्यूरॉन्स आहेत तर हे आपल्याला डिटेलमध्ये बघायचं. सो दीज आर दी स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट ऑफ नर्व सिस्टीम. ओके, जसं की आपण स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट ऑफ लाईफ जसं सेल म्हणतो त्याच पद्धतीने सेंट्रल नर्वस सिस्टीमचे किंवा नर्वस सिस्टीमचे जे पार्ट आहे सो स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट तर त्याला म्हटलं जातं न्यूरॉन्स और नर्व सेल. So you may recall the structure of neuron studied in the earlier classes. Earlier start मध्ये तुम्ही न्यूरॉनचं स्ट्रक्चर ऑलरेडी स्टडी केलेलं असेल. सो इच मल्टीपोलार न्यूरॉन ओके हॅज 3 पार्ट. मल्टीपोलार न्यूरॉन मध्ये 3 पार्ट असतात. सायटॉन और सेल बॉडी, डेंड्रॉन अँड ॲक्झॉन. द सायटॉन has a distinct central nucleus with a nucleolus. त्याच्यामध्ये काय असतं तर सायटॉन मध्ये एक सेंट्रल न्यूक्लियस असतो. ओके, आणि त्याच्यामध्ये न्यूक्लिओलस आणि न्यूक्लिओप्लाझम असतो. अ क्लिअर फिल्म ऑफ सायटोप्लाझम सराउंड द न्यूक्लियस. अराउंड देअर आर न्यूरोफायब्रिल्स, निसल्स granules and other granules. निसल्स ग्रॅन्युल्स आर रायबोप्रोटीन कंपोनंट्स. ओके, काय काय असतं त्याच्यामध्ये बघा, सायटोप्लाझमच्या सराउंडिंगला न्यूक्लियसच्या सभोवताली काय असतं तर न्यूरोफायब्रिल्स असतात. त्याच्यानंतर निल्स ग्रॅन्युल्स असतात आणि अदर ग्रॅन्युल्स पण असतात. आता निल्स ग्रॅन्युल काय तर रायबोप्रोटीन्स आहेत. ओके, कंपोनंट ऑफ रायबोप्रोटीन्स. So they play an important role in the synthesis of enzyme required for the formation of neurotransmitter. न्यूरोट्रान्समीटर साठी लागणारे जे काही एन्झाईम आहे तर त्याचं सिंथेसिस करण्याचं काम हे निल्स ग्रॅन्युल्स करतात. सो फायब्रिल्स प्ले अन इम्पॉर्टंट रोल इन द ट्रान्समिशन ऑफ नर्व इम्पल्सेस. न्यूरोफायबर काय करतात तर जे काही नर्व इम्पल्सेस असतात म्हणजे नर्व सिग्नल जे असतात तर त्याला ट्रान्समिशन करण्यासाठी इम्पॉर्टंट रोल प्ले करतात. देन नेक्स्ट आहे डेंड्रॉन्स. डेंड्रॉन्स काय बघा, डेंड्रॉन्स आर मे स्मॉल कोनिकल प्रोसेसिंग अरायझिंग फ्रॉम द सायटॉन. सायटॉन कडून असलेले सिग्नल जे आहे तर त्याच्यावरती स्मॉल प्रोसेसिंग करण्याचं काम डेंड्रॉन्स करतात. सो दीज आर हायली ब्रांच इन टू फाईन डेंड्राइट्स. त्याच्यामध्ये ब्रांचिंग होतं, डेंड्राइट्स असतात ब्रांचिंग करून. सो नील्स ग्रॅन्युल्स अँड द न्यूरोफायबर्स बोथ कॅन बी सीन ऍट द बेस ऑफ द डेंड्राइट्स. डेंड्रॉनच्या बेसला नील्स ग्रॅन्युल्स आणि न्यूरोफायब्रिल दोन्ही पण बघायला मिळतात. सो दे ट्रान्समिट मेसेज टुवर्ड द सायटॉन आणि हे डेंड्राइट्स कडून आलेले मेसेज सायटॉन कडे पास करतात. सो एक्झॉन इज अ सिंगल. एक्झॉन काय आहे, सो एक्झॉन इज द सिंगल लॉंग युजली अनब्रांच प्रोसेसिंग अरायझिंग फ्रॉम द सायटॉन टू द एक्झॉन हिलॉक. ओके, सो सायटॉन कडून एक्झॉन हिलॉक कडे ओके एक सगळा जो काही डेटा आहे जो सिग्नलिंग आहे तर तो एकत्र येतो. सो इट कन्सिस्ट ऑफ अ बंडल ऑफ न्यूरोफायब्रिल्स. तिथे न्यूरोफायब्रिल्सचे बंडल आहे. सो नील्स ग्रॅन्युअल्स आर अब्सेंट असतात तिथे एक्झॉन हिलॉक मध्ये. टर्मिनली एक्झॉन गिव्ह आउट ब्रांचेस कॉल्ड एज अ टिलोडेंड्रॉन. ओके, त्याच्या टर्मिनल पोझिशनला परत तिथे ब्रांचिंग तयार होतं, त्याला टिलोडेंड्रॉन म्हटलं जातं. द एक्झॉन कॅरी द मेसेज अवे फ्रॉम द सायटॉन. एक्झॉन काय करतो तर सायटॉन कडून
जो सिग्नल आहे तर तो घेऊन जातो दूरवरती. ओके. द ॲक्झॉन मे गिव्ह आउट लॅटरल ब्रांचेस कॉल्ड ॲज अ कोलॅटरल्स. The terminal branches attached to the muscles, glands, skin and telodendrites of another neurons. हे ॲक्झॉनचे जे टर्मिनल आहे तर ते कुठे कुठे कनेक्टेड असतं बघा. ते मसलला कनेक्टेड असतं, ग्लँड, ओके, मसल्स, ग्लँड, स्किन अँड टिलोडेंड्राइट्स ऑफ अनदर न्यूरॉन्स. दुसऱ्या न्यूरॉन्सला पण कनेक्टेड असतात. द इंटरकनेक्शन बिटवीन टू न्यूरॉन्स, दोन न्यूरॉनचे जे इंटरकनेक्शन आहे, ओके, तर त्या इंटरकनेक्शनला म्हटलं जातं सिनॅप्स. ओके, सो इंटरकनेक्शन बिटवीन टू न्यूरॉन्स और न्यूरॉन्स with motor organ is called as a synapse. So it is usually axodendritic or maybe axonic, axosomatic or dendrodendritic. म्हणजे काय, तर ॲक्झॉन आणि डेंड्रॉन एकत्र असेल किंवा ॲक्झॉन एकत्र असेल, ॲक्झॉन सोमॅटिक सेल एकत्र असेल, डेंड्रॉन एकत्र असेल, तर त्यांचे कनेक्शन जे असतात तर ते सिनॅप्सेस वेगवेगळे असू शकतात. सो द सायटॉन आर जनरली फाउंड इनसाइड द ब्रेन, स्पायनल कॉर्ड. हे दोन्ही जे पार्ट आहे तर ते सेंट्रल नर्वस सिस्टमचे पार्ट आहे. सो सेंट्रल नर्वस सिस्टमच्या दोन्ही पण पार्ट मध्ये सायटॉन कनेक्टेड असेल इनसाइड दी ब्रेन ऑर स्पायनल कॉर्ड. अँड द गँग्लिया, स्मॉल ग्रुप्स ऑफ सेल बॉडीज इनसाइड व्हाईट मॅटर ऑफ द ब्रेन आर कॉल्ड ॲज अ बेसल न्यूक्लियाय. सो यांचे जे स्मॉल ग्रुप्स असतात सेल बॉडीचे तर ते व्हाईट मॅटर मध्ये असतात ब्रेनच्या, आणि त्यालाच म्हटलं तर बेसल न्यूक्लियाय. अ बंडल ऑफ ॲक्झॉन कॉल्ड ॲज अ नर्व. बंडल ऑफ ॲक्झॉनला काय म्हटलं तर नर्व म्हटलं तर मे बी कवर्ड ओनली बाय द न्यूरिलेमा in the non-medulated nerve, while the medulated nerve it is covered both by the medullary sheath and on the outside by the neurolema. जनरली मेरोलेमा काय असतो तर एक लेयर आहे जो नॉन मेडुलेटेड नर्वला मेडुलेटेड नर्व मध्ये याच्यावरती दोन्हीवरती सुद्धा एक कव्हरिंग करतो. कशानी, तर मेडुलरी शीथनी आणि न्यूरोलेमाने. So conduction of impulses by medulated nerve is 50 times faster than the non-medulated nerve. तर दोन प्रकारच्या नर्व आहे, एकावरती एक कव्हरिंग असेल, दुसऱ्यावरती नाहीये. ज्याच्यावरती कव्हरिंग आहे तर त्याचा रेट 50 पटीने कमी आहे. ज्याच्यावरती लेअर नाहीये, मेडुलरी नर्व नाहीये, मेडुलेटेड नर्व नाहीये, नॉन मेडुलेटेड नर्व आहे, तर त्याच्यामध्ये 50 पटीने फास्टर ट्रान्सपरेशनचा मेकॅनिझम असतो. द कनेक्टिव्ह टिश्यू covering around the nerve fasciculi is called as endoneurium. ज्याच्यावरती कनेक्टिंग टिश्यूचा एक कव्हरिंग असतं तर त्या नर्वला म्हटलं जातं एंडोन्युरियम. सो फ्यू नर्व फॅसिक्युली विथ एंडोन्युरियम आर सराउंडेड बाय कनेक्टिंग टिश्यू कॉल्ड पेरिन्युरियम. आणि जे सराउंडिंगला जे आहे एंडोन्युरियमच्या तर त्या कनेक्टिव्ह टिश्यू आहे तर त्याला म्हटलं तर पेरिन्युरियम. अँड अ स्टील लार्ज बंडल ऑफ नर्व इज कवर्ड ऑन द आउटर साइड ऑफ द इपिन्युरियम. आणि खूप सारे नर्व जे आहे तर ते आउटर साइडला कव्हरिंग असतात इपिन्युरियमच्या. सो ब्लड इज सप्लाय टू ऑल द नर्व टू प्रोव्हाइड ऑक्सिजन अँड न्यूट्रिएंट. आणि या सगळ्या नर्व मध्ये ब्लड सप्लाय होत असतं कशासाठी, तर ऑक्सिजन आणि न्यूट्रिएंट प्रोव्हाइड करण्यासाठी. ओके, सो इथे आपल्याला एक चार्ट दिलेला आहे बघा. इथे आपल्याला चार्ट दिलेला आहे ज्याच्यामध्ये न्यूरोग्लियल सेल्स आणि त्याचे फंक्शन्स दिलेले आहेत, आणि याचा फिगर आपल्याला वरच्या पेजवरती दिलेला आहेत बघा. इथे त्याच्या न्यूरोग्लियल सेलचे टाइप्स दिलेले आहेत. हा आहे इपिडायनॅमल सेल, हा आहे ऑलिगोडेंड्रोसाइट्स, त्याच्यानंतर हे आहे सॅटेलाइट सेल, त्यानंतर इकडे आपल्याला दिलेला आहे हा ब्रांचिंग पॅटर्न असलेला ऑस्ट्रोसाइट्स, त्याच्यानंतर इथे आणखी ब्रांचिंग पॅटर्न असलेला इथे दिलेला आहे मायक्रोग्लिया, आणि इथे दिलेले आहे स्वॅन सेल्स. तर या वेगवेगळ्या प्रकारच्या टाइप्स आहेत न्यूरोग्लियल सेल्स. त्याबद्दल आपण आणखी इन्फॉर्मेशन बघणार आहे बघा. इथे न्यूरोग्लियल सेल्स आणि त्याचं फंक्शन दिलेलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा सेंट्रल नर्वस सिस्टमचे न्यूरोग्लियल सेल्स, ज्याच्यामध्ये येतात ऑलिगोडेंड्रोसाइट्स, मायक्रोग्लिया और ब्रेन मॅक्रोफाजेस, ॲस्ट्रोसाइट्स, एपिडायडॅमल सेल.
तर एक एक बघूया आपण. सेंट्रल नर्वस सिस्टीम मध्ये काम करणारी ऑलिगोडेंड्रोसाइट्स. सो याचं फंक्शन काय बघा. सो दीज सेल्स हॅव अ फ्यू ब्रांचेस. यांच्यामध्ये काय असतं तर ब्रांचेस असतात. मेनली फॉर्म द मायलिन शीथ. यांच्यामध्ये मायलिन शीथ प्रेझेंट असतं अराउंड द सेंट्रल ॲक्झॉन. सेंट्रल ॲक्झॉनच्या साईडला मायलिन शीथ प्रेझेंट असतं. विच फॉर्म द व्हाईट मॅटर ऑफ द ब्लड. हे काय करतं तर व्हाईट मॅटर बनवतं सेंट्रल नर्वस सिस्टीम मध्ये. सो मायलिन इज अ इन्सुलेटिंग शीथ इज मेड अप ऑफ प्रोटीन अँड फॅटी सबस्टन्सेस. मायलिन शीथ काय तर इन्सुलेटिंग शीट आहे, जे बनलेलं आहे प्रोटीन आणि फॅटी सबस्टन्सनी. इट अलो क्विक ट्रान्समिशन ऑफ इलेक्ट्रिकल सिनॅप्स. आणि हे काय करतात तर मायलिन शेतमुळे क्विक ट्रान्सफर होतं इलेक्ट्रिकल सिनॅप्स इम्पल्सेसचं किंवा इलेक्ट्रिकल सिग्नल्स. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे सेंट्रल नर्वस सिस्टीम मध्येच असणारी मायक्रोग्लिया किंवा त्यांनाच म्हटलं तर ब्रेन मॅक्रोफाजेस. त्याच्यामध्ये काय होतं बघा. सो स्मॉल साईज सेल विथ फ्यू ब्रांचेस. यांच्यामध्ये स्मॉल साईजची सेल आहेत, मात्र काही ब्रांचेस आहे याच्यामध्ये. दीज आर द डिराइव्ड फ्रॉम मोनोसाइट्स अँड ऍक्ट ॲज अ मॅक्रोफाजेस. मोनोसाइट्स पासून तयार झालेले आहेत आणि मॅक्रोफाजेस म्हणून काम करतात. मॅक्रो म्हणजे मोठी, फाजेस म्हणजे खाणारी. ओके. सो काय करतात, दे गो टू द साईट ऑफ इंजुरी, डेड न्यूरॉन्स अँड सेल डेब्रीज इन द सेंट्रल नर्वस सिस्टीम. जिथे जिथे इंजुरी झालेली आहे, डेड न्यूरॉन्स झालेले आहेत आणि सेल डेब्रीज तयार झालेले, तर त्या ठिकाणी सेंट्रल नर्वस सिस्टीमचे हे काम करते. दे मिडिएट इम्युन रिस्पॉन्स. ही इम्युन रिस्पॉन्स मिडिएट करण्याचं काम करते, इम्युन रिस्पॉन्स तयार करण्याचं काम करते. ओके. इन द सेंट्रल नर्वस सिस्टीम. स्टारशेप सेल अँड द मोस्ट अबंडंट ग्लियल सेल्स ऑफ सेंट्रल नर्वस सिस्टीम. ह्या ज्या आहेत तर स्टार शेपच्या सेल आहेत आणि सगळ्यात जास्त ग्लियल सेल्स असतात या सेंट्रल नर्वस सिस्टीम मध्ये. दे हॅव व्हॅरिड रोल इन द ब्रेन सिक्रिशन, ऍब्सॉर्प्शन ऑफ न्यूरल ट्रान्समिटर अँड मेंटेनन्स ऑफ ब्लड ब्रेन बॅरियर. काय काय काम करतं बघा. ब्रेन मध्ये खूप सारे काम करते हे, जसं की सिक्रिशन असेल, ऍब्सॉर्प्शन असेल न्यूरो ट्रान्समिटरचं, किंवा मेंटेनन्स ऑफ ब्लड ब्रेन बॅरियर. तर बॅरियर मेंटेन करण्याचं काम सुद्धा हे करतं. सो रेग्युलेट द ट्रान्समिशन ऑफ इलेक्ट्रिकल इम्पल्सेस विथ द ब्रेन. आणि हे कंटिन्युअसली काय करतं तर जे काही ट्रान्समिशन असतं इलेक्ट्रिकल इम्पल्सेसचं, तर ते करत असतं ब्रेनमध्ये. ओके. देन नेक्स्ट आहे. ओके. ॲस्ट्रोसाइट्स पण आपण डिस्कस केलं. देन नेक्स्ट आहे इपेंडायमल सेल्स. ओके. नेक्स्ट आहे इपेंडायमल सेल्स. आता इपेंडायमल सेल्स मध्ये काय होतं. सो फ्रॉम सिंगल लेअर ऑफ स्क्वॅमस इपिथेलियम अँड कॉलमनार सेल्स. या इपेंडायमल सेल्स ज्या आहेत तर त्या स्क्वॅमस आणि कॉलमनार सेल्स असतात. ऑप्टेन सिलिएटेड इपिथेलियल सेल्स. सो सिलिएटेड इपिथेलियल सेल्सच्या लाइनिंग पण असतात त्याच्यामध्ये. व्हर्टिकल्स ऑफ ब्रेन कॅव्हिटी अँड सेंट्रल कॅनल ऑफ स्पायनल कॉर्ड. कुठे कुठे असतात बघा तर ब्रेन कॅव्हिटीज मध्ये असतात आणि सेंट्रल कॅनल जो आहे स्पायनल कॉर्डचा, तर तिथे असतात. सो मेनली रिस्पॉन्सिबल फॉर प्रोडक्शन अँड प्रोबॅबली ऑल्सो फॉर सर्क्युलेटिंग द सेरिब्रोस्पायनल फ्लुइड. एपिडायनमल सेल्स काय करतात तर सेरिब्रोस्पायनल फ्लुइडचं प्रोडक्शन करतं, सर्क्युलेशन करतं इन द ब्रेन व्हेंट्रिकल्स अँड द सेंट्रल कॅनल. ब्रेन व्हेंट्रिकल्स म्हणजे ब्रेन कॅव्हिटीज मध्ये आणि सेंट्रल कॅनल जो की स्पायनल कॉर्डचा आहे तर तिथे. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे पेरिफेरल नर्वस सिस्टीम. पेरिफेरल नर्वस सिस्टीम मध्ये दोन सेल सापडतात, एक स्वान सेल आणि दुसरं सॅटेलाइट सेल. स्वान सेल जे आहे तर त्याचं फंक्शन आहे, दीज आर दी मोस्ट अबंडंट ग्लियल सेल इन द पेरिफेरल नर्वस सिस्टीम. पेरिफेरल नर्वस सिस्टीम मध्ये सगळ्यात जास्त सापडणाऱ्या या ग्लियल सेल्स आहेत. दे प्रोड्यूस मायलिन शीथ. मायलिन शीथ तयार करतं अराउंड द मेडुलरी नर्व ऑफ द पेरिफेरल नर्वस सिस्टीम. मायलिन शीथ तयार करतं पेरिफेरल नर्वस सिस्टीम मध्ये. आणि दुसऱ्या सॅटेलाइट सेल, दे सपोर्ट अँड द फंक्शन ऑफ न्यूरॉन्स. हे सपोर्ट करतात न्यूरॉनच्या फंक्शनला. ओके. तर या ज्या सगळ्या आपण सेल्स बघितलेल्या आहेत तर त्याबद्दल आपण इन्फॉर्मेशन बघूया. आपला जो टॉपिक आहे तर तो आहे न्यूरोग्लियल सेल्स. न्यूरोग्लियल सेल्स काय आहेत बघा. द न्यूरोग्लियल सेल्स आर फार ग्रेटर इन द नंबर दॅन द न्यूरॉन्स. न्यूरॉन्स पेक्षा जास्त नंबर असतो. मोस्ट ऑफ द सपोर्टिंग सेल ऑफ द नर्वस सिस्टीम आर डिराइव्ड फ्रॉम द सेम एम्ब्रियोनिक टिश्यू लेअर, दॅट इज द एक्टोडर्म, दॅट प्रोड्यूस न्यूरॉन्स. जिथून न्यूरॉन्स तयार झालेले आहेत त्याच लेअर पासून न्यूरोग्लियल सेल्स पासून तयार झालेले असतात, दॅट इज द एक्टोडर्म. एक्टोडर्म पासून हे सगळं तयार झालेलं असतं. द टर्म न्यूरोग्लिया रेफर्स टू द सपोर्टिंग सेल ऑफ द सेंट्रल नर्वस सिस्टीम. न्यूरोग्लियल सेल्स काय तर सपोर्टिंग सेल्स म्हणून काम करतात सेंट्रल नर्वस सिस्टीम मध्ये अँड पेरिफेरल नर्वस सिस्टीम. पेरिफेरल नर्वस सिस्टीम मध्ये.
that is the CNS and PNS. So विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लेक्चरला आपण इथेच थांबू. नेक्स्ट लेक्चरला आपण डिटेलमध्ये सिनॅप्स आणि त्याची बद्दल इन्फॉर्मेशन बघूया. त्यामुळे भेटूया नेक्स्ट लेक्चरला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. आणि भेटूया परत नेक्स्ट लेक्चरला सिनॅप्सला डिस्कस करण्यासाठी. तोपर्यंत बाय बाय, हॅपी लर्निंग, टेक केअर.